नमस्कार, मी शिवानी रेसिपीज मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत। आज आपण बनवणार आहोत तिळगुळाचे लाडू। हे मकर संक्रांतीला बनवतो। हे बनवायला खूप सोपे आहे। तर चला मकर संक्रांत स्पेशल रेसिपीला सुरुवात करूया। तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी मी घेतले 250 ग्रॅम गूळ, 250 ग्रॅम तीळ। जेवढे मी वजनाने तीळ घेतले तेवढेच गूळ घेतले। अर्धा चमचा वेलची पावडर, 75 ग्रॅम भाजलेले शेंगदाणे घेतले। यांना भाजून त्यांच्या साली काढून घेतले। इथे मी तूप 2 मोठे चमचे घेतले। पहिले गॅस चालू करा आणि कढई गरम करा। त्यात तीळ घाला। तीळ 3 ते 4 मिनिटे मीडियम फ्लेम वर भाजून घ्या। त्यानंतर 5 ते 6 मिनिटे लो फ्लेम वर भाजून घ्या। तिळाचा रंग बदलेपर्यंत रोस्ट करून घ्या। तीळ खमंग खरपूस भाजून झाले आहेत। एका प्लेट मध्ये काढून घेऊ। तीळ थंड होईपर्यंत आपण भाजलेले शेंगदाणे थोडे जाडसरच मिक्सर मधून ग्राइंड करून घेऊ। गॅस बंद न करता त्याच कढईत आपण तूप किंवा तेल घालू। मी इथे 1 चमचा तूप घालत आहे। तूप घातल्यानंतर तूप वितळल्यावर त्यात लगेचच गूळ घाला। गूळ बारीक करून घाला म्हणजे गूळ पटकन वितळेल। अर्ध्या मिनिटांनी 3 ते 4 चमचे पाणी घाला। आता याला 3 ते 4 मिनिटे शिजू द्या। गुळाला जास्त शिजू देऊ नका। गुळ जास्त शिजले तर लाडू कडक होतील आणि जर गुळ कमी शिजले तर लाडू मऊ होतील। यासाठी मी सुचवेल की जो पण गुळ तुम्ही घेणार आहात तो बारीक किसून नाही तर भरपूर बारीक करून घ्या, म्हणजे गुळ आहे तो कमी वेळात चांगल्या प्रकारे शिजेल। गुळ इतका शिजवायचा की त्यावर फेस दिसायला लागेल, त्यावर बबल्स यायला लागेल। तुम्ही बघू शकता यावर बबल्स आले आहेत। तुम्ही एका बाउल मध्ये पाणी घ्या। चेक करण्यासाठी त्यामध्ये गुळाचे 1-2 थेंब टाका। जर ते गुळाचे थेंब पाण्यावर तरंगले नाही, तळाला सेट झाले, तळाला बसले तर गुळाचे पाक परफेक्ट आहे। इथे गुळाचा पाक परफेक्ट झालेला आहे। गॅस बंद करूया। आपण गुळाला चांगले शिजवून घेतले आहे। ह्यावर जास्त शिजवू नका। वेलची पावडर घालूया। मिक्स करू। नंतर शेंगदाणे व तीळ मिक्स करून घेऊ। गॅस बंद केल्यानंतर आपल्याला ही प्रोसेस फास्ट करायची आहे, नाहीतर गूळ घट्ट होऊ लागेल। तुम्ही बघू शकता गॅस बंद आहे। जसं मिश्रण थंड होईल तसं गूळ घट्ट होईल, त्यामुळे ही प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे। मी हे चांगल्या प्रकारे मिक्स केले आहे। आपण ते मिश्रण एका ताटामध्ये काढून घेऊया। आता आपण त्याचे लाडू बनवायला घेऊ। ह्या मिश्रणाला थंड होऊ द्यायचे नाही, गरम असताना त्याचे लाडू बनवायचे। मी लाडू वळायला घेते। इथे मी बाउल मध्ये थोडेसे पाणी घेतले। तुम्ही तूप तेल काहीही घेतले तरी चालेल, पण हे मिश्रण गरम असल्याने तेल तूप वापरू नका, पाण्याचाच वापर करा। मिश्रण गरम असतानाच लाडू वळायचे। हाताला चटके लागू नये म्हणून लाडू बनवण्यासाठी चमच्याने मिश्रणाचा थोडासा भाग तळ हातावर घेऊन गोल गोल फिरवून लाडू वळून घ्या। मी पाण्याचा हात लावून मिश्रणातील थोडासा भाग घेऊन तळ हातावर दाबून गोल गोल फिरवत लाडू वळून घेते। ही प्रोसेस खूप सावधतेने करायला हवी, कारण गूळ आहे ते भरपूर वेळा हाताला चिकटते। जर तुमच्या घरी इतर सदस्य असतील तर तुम्ही त्यांची मदत घेऊ शकता। मिश्रण थंड झाल्यावर लाडू बनवताना थोडी अडचण येईल। हवे असल्यास आपण कढई परत गरम करून गूळ वितळवून घ्या आणि पुन्हा ह्याच पद्धतीने लाडू वळवून घ्या। जर ते खूप कोरडे किंवा चिकट असेल तर तुम्ही मिश्रण पुन्हा गरम करू शकता। असे केलं तर ते लाडू थोडेसे कडक होतील, म्हणून ते गरम असतानाच वळवून घ्या। तर हे आपले तिळगुळाचे भरपूर टेस्टी लाडू बनवून तयार आहेत। तर ह्या मकर संक्रांतीला हे लाडू जरूर ट्राय करा। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। तर पुन्हा भेटूया अशाच रेसिपी सोबत।